नमस्कार, शेतकरी कृषी दर्शन मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। मित्रांनो, भारतासह देशात एका भयंकर नैसर्गिक संकट मोठी आपत्ती निर्माण होऊ शकते। एका रिपोर्ट मधून याबाबत मोठा खुलासा करण्यात आला आहे। चिंता वाढली, नव्या संकटाचा इशारा देशाला। केदारनाथ पेक्षा ही मोठ्या नैसर्गिक आपत्तीचा धोका रिपोर्ट मधून झाला खुलासा। मित्रांनो, संपूर्ण माहिती सांगतो, एक छोटीशी विनंती, चॅनलवर नवीला असाल तर लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहतील। चला तर मित्रांनो बघूया, लडाखमध्ये घोटलेला बर्फ इथू लागला तर काय होईल याचा अंदाज करणं खूप कठीण आहे। मात्र जर असं झालं तर उत्तर भारतासह देशात एक भयंकर नैसर्गिक संकट मोठी आपत्ती निर्माण होऊ शकते। एका रिपोर्टमधून याबाबत खुलासा करण्यात आला आहे। ग्लोबल वॉर्मिंगमुळे लडाखमधील ग्लेशियर आणि गोठलेली तलावांना धोका निर्माण झाला आहे। लडाख हे जगातील सर्वोच्च स्थानापैकी एक आहे। येथे अत्यंत कमी तापमान आहे, हिवाळ्यात तापमान 16 पर्यंत असते। मात्र इथे वेगाने वाढणाऱ्या तापमानामुळे लडाखमधील ग्लॅशियर वितळत आहे। त्या कारणामुळे बर्फाचे तलावही वितळत आहे। तलावामध्ये बर्फ वितळल्यास हिमालय प्रदेशात पूर येऊ शकतो। दक्षिण आशिया सध्यामध्ये हिडलबर्ग सेंटर फॉर द इन्व्हायरमेंट ऑफ रुपल्टा केरोला येथील संशोधकांनी लडाखमधील बर्फाळ परिसरात संशोधन केले आहे व भूभार्गशास्त्रज्ञ प्राध्यापक मार्क्स नुसरल यांनी दिलेल्या माहितीनुसार लडाखच्या ग्लेशियर रिसर्चसाठी सॅटेलाईट फोटोचा वापर केला गेला व ग्लेशियरचे बर्फ वेगाने वितळल्यास हिमालयातील सकल भागात पूरस्थिती निर्माण होऊ शकते असे सांगितले जाते। देशात केदारनाथामध्ये आलेल्या पुरावेळी अशी परिस्थिती निर्माण झाली होती। ग्लेशियर फुटून कधीही पूर येऊ शकतो। म्हणूनच भारतासह सर्व आशिया देशांना ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्याचा प्रयत्न करणं अत्यंत महत्त्वाचे आहे। असे भविष्यात असे पूर कसे टाळावे हे आमच्या अभ्यासातून समोर येत आहे असं नुसरेल यांनी म्हटले आहे। ग्लेशियर तुटल्यामुळे जो पूर येतो त्यालाच आउट ब्रस्ट म्हणतात। हा अभ्यास नॅचरल हॅझार्ड्स नावाच्या सायन्स मॅगझिनमध्ये प्रसिद्ध झाला आहे। फक्त भारताच्या लडाख भागातील ग्लॅशियरचे वितळत नाही आहे, तर हवामान बदल आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळे जगभरातील अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे। नुसरेल यांच्या टीमने ऑगस्ट 2014 लडाखमध्ये आलेल्या पुराचा अभ्यास केला आहे। पुरांचा फटका हा शेकडो घर शेतीला मोठ्या प्रमाणात बसतो, जनजीवन इस्कळीत होऊन मोठं नुकसान होतं। ऑगस्ट 2014 लडाखमध्ये जो पूर आला होता तो भाग 5,300 मीटर उंचीवर आहे। जेव्हा पाण्याचा प्रवाह मोठा असेल तेव्हा हा खूप नुकसान होण्याची शक्यता आहे। त्यामुळे जगभरातील संशोधक ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्याचे आवाहन सर्व देशांना करत आहे। एका हिंदी वेबसाईटने याबाबतचे उत्तर दिले आहे। तर चिंता वाढली, नव्या संकटाचा इशारा देशाला। केदारनाथपेक्षाही मोठ्या नैसर्गिक आपत्तीचा धोका एका रिपोर्टमधून झाला खुलासा। मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी तज्ञ चॅनल सबस्क्राईब करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।